कढी या काय काळुंद्रा आणि हे काय हे बघा आता बावशी फाट्यावरनं आज सुटला आम्ही. इथून किती लांब आहे रे घर? 3 किलोमीटर आहे. इथून 3 किलोमीटर घर लांब. तर रस्ता बघू शकता, जरा रस्त्याची जरा हालत जरा खराबच आहे. पुढे पुढे अधिक अजून खराब आहे. इथून 3 किलोमीटर पाऊस आणि नंतर आतमध्ये परत 1-2 किलोमीटर घर होईल. अंगावतात मासे बिसे बरे गेलेले. बघा काय झालं, तळी झाली आहेत रस्त्यात. या पावणादेवी मंदिर मोठं दैकुलं असतं आणि दशावतार नाटक वगैरे होता. तर हे पण कुर्ले सगळे जिथे असतात नशीब. मित्रांनो बघा, आपण वाटते ते फागलाच येल दिसलं म्हणून उतारला. याकच फागाला ते फागला कशी असतात बघा, थोडा म्हणजे मोठा झाला जास्त, जरा जून होय तिला. आणि सेम आपल्या कारल्यासारख्या असतात या, फक्त ह्या बारीक आणि कारला मोठा. आणि ह्याचे जे काटे असतात ते एकदम म्हणजे सुंदर दिसतात बघा, जेवढ्या तेवढा असतात या. आणि आपल्या कारल्याचे काटे असतात ते थोडे जाड असतात आणि पातळ पातळ असे असतात. याची भाजी एक नंबर लागतात. आतमधले बिये वगैरे घेतात, काय काय जण घेत पण नसतील, पण बिये पण चांगले लागतात त्यातले भाजी घेतलास तर. अजून तर काही दिसत नाहीत. मित्रांनो हे बघा तेंडली, एका तेंडली म्हणतात. याची भाजी पण करतात आणि अशीच पण खाऊक मस्त वाटत. सेम काकडे सारखे लागतात, कोवळ्या काकड्यासारखे. आणि जर आपण तोंड येता म्हणतो तर तोंड दिला तर ती खाल्यावर बरी होतात. म्हणजे बघता तोंड वगैरे ते बरा होता यांना राब बसलेला आहे तो. चला जण येतं केस कापतलंय नंतर घरात होय पोपल काकांकडे.
तर आता आपले नागोबा तयार झालेले असतात, पण आपण मध्ये मध्ये व्हिडिओ करू आपण गावले नाही आहेत. तर एकूण सगळे 10-15 नागोबा असतात. तर मित्रांनो आताच 10-15 नागोबा बनून झाले आहेत आणि आता चाललं आहे घराकडे. प्रफुल्लचं फोन येलेलो. तर प्रफुल्ल आता जाऊचा गणपतीचं पाठ देव गणपती शाळेत. त्याच्यासोबत मी जातले गणपती शाळेत पाठ देव. तर आत्ता चाललं आहे घराकडे, आधी घराकडनं नंतर मग प्रफुल्लसोबत गणपती शाळेत. चला तर जाऊयात आहे. तरी गणपती पण बघूया आपण.